एकीकडे केंद्र सरकार 2024 सालापर्यंत जल जीवन मिशन अंतर्गत प्रत्येक घरात नळाद्वारे पाणी देण्यासाठी वचनबद्ध असल्याचं सांगत असताना, दुसरीकडे राधानगरी तालुक्यातील जोगमवाडी या अवघ्या 500 लोकवस्तीच्या गावातल्या लोकांना आजही पिण्याच्या पाण्यासाठी 2 ते 2.5 किलोमीटर डोंगर तुडवत जावं लागतंय। स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षातही इथल्या महिलांच्या डोकेवरील पाण्याचं ओझं नळाद्वारे पाणी देऊन हलकं करणं राज्यकर्त्यांना शक्य झालेलं नाही। राधानगरी तालुक्यातील धामणी प्रकल्प रखडल्यानं धामणी नदी बारमाही वाहू शकत नाही, त्यामुळे धामणी खोऱ्यातील जोगमवाडी या गावात पिण्याच्या पाण्याची कायमस्वरूपी योजना होऊ शकलेली नाही। या गावाला डोंगरातील झऱ्यातून सायफन पद्धतीनं पाणी पुरवठा केला जातोय। मार्च नंतर झऱ्याचं पाणी कमी होत असल्यानं इथल्या महिलांना पिण्याच्या पाण्यासाठी पायपीट करावी लागतीये। 2 किलोमीटर आम्हाला चढावं लागतंय आणि होत नाही येतान तर ती वाट जरा बघायला पाहिजे होता। इकडे तुम्ही माळा ना आलं सा खरं वाईकडून पाणी येतो या काय करावं, पाय घसून पडलं घागर रोज पडली तर बघतील का आम्हाला, पाणी भरतील का आम्हाला बघतील, काय करायचं पाण्यात ना बाया 11-12-2 वाजतात तिथनं मुरं शेतात जायचं आम्हाला बघतील त्या, मग आम्हाला जगवाय बदल काय बघा सुनासनी जरा असोशी येऊन दे, पोरांचे लग्न विनात नवरा किती वाढीत आमच्या आहेत बिन पाण्याचं नवरे दिन आता पाणी नाही म्हणून। गावात पिण्याच्या पाण्याची टंचाई असल्यानं गावातील तरुण उपवर मुलांची लग्न होत नाहीत। पाण्याच्या प्रश्नामुळे हा वेगळा सामाजिक प्रश्न निर्माण झालाय। आमच्या प्रश्नाचं निवडणुकीत भांडवल करून मतं घेतली जातात पण प्रश्न सुटत नसल्याचं महिला सांगतात। 10 ते 20 वर्षे झाले आम्ही त्यांना अन्न करतोय, तेव्हापासून डोकीवरची घागर आमच्या उतारलेली नाही, आमचं आयुष्य गेलं ह्या पाण्यात आणि पाण्याच्या वाट्याला 2 ते 3 किलोमीटर चढायला लागतंय आम्हाला डोंगरात ना असं वर, एक घागर नेली की दमाय होतंय आम्हाला, पाण्याची सुविधा नाही, पंचायतला तक्रारी केल्याचा 1000 वेळा तर पंचायत सुद्धा मनाव घेण्यात आली आहे, आता मतदान द्या मत करतो तुम्हाला पाणी देतो अशी 20 वर्षे आमची गेली, कारण आमच्या बोलण्याची दक्कलच कुणी घेतलेली नाही, आता जर दक्कल घेतली नाही तर आम्ही कडक आंदोलन करणार आणि शासनाला ह्याचा शाप भोगावा लागणार, ही जर सुविधा आमची शासनानं मंजूर केली नाही तर आम्ही जीव घाणवत ठेवू ह्या पाण्यासाठी, आमच्या मुलाबाळांच्या भविष्याचं चांगलं होऊ दे, आमचं आयुष्य गेलं आम्हाला 100 वर्षे जगायचे ते आत आलं आयुष्य आमचं 50 वर आलं, तेव्हा ह्याच्यासाठी शासनानं कठोरपणे निर्णय घ्यावा आणि आम्हाला पाण्याचं कुठलं तरी बंदोबस्त करून द्यावा, बाकी सगळ्या वाडीतली पाणी आहे खरं आमचीच वाडी बनवायची आहे, अहो 10 ते 15 बोर मारले तर एका बोरला पाणी नाही, मग कुठं जायचं ह्या माणसांनी, या माणसांच्या हलगर्जीपणामुळं सगळी तरुण पिढी ही अशी बसली आहे, बिन लग्नाची मुलं आहेत, कोण या वाडीला बाई बघाय गेलं की ह्या वाडीत पाणी नाही असं सगळी जण म्हणतात आणि पाणी नाही म्हणून कोण पुरगी द्यायला तयार नाही, हे जे काय करायचं उपाय ते तुम्हीच सांगा आता, काही ही वाडी अशीच मरू देत बिन पाण्याची। मी जोगमवाडीचा रहिवासी आहे, स्वातंत्र्याची 75 वर्षे साहेब झाली पण स्वातंत्र्याच्या 75 अमृत महोत्सव देशभरामध्ये साजरा झाला पण या जोगमवाडीची समस्या जी गेली 75 वर्षाची जी पायपीट आहे पिण्याच्या पाण्यासाठी, साहेब शेतीच्या पाण्याचा तर प्रश्न जवळजवळ 40 वर्ष प्रलंबित आहे पण तरीसुद्धा पिण्याच्या पाण्यासाठी जोगमवाडीच्या महिलांना अशा आबालवृद्धांना सगळ्यांना 3 ते 4 किलोमीटरची पायपीट डोंगरातनं करावी लागते, दिवसाकाठी सकाळपासून संध्याकाळपर्यंत बायांना फक्त ह्या शेतीची कामं सोडून फक्त पिण्याच्या पाण्यासाठी ही वणवण भटकण किती वर्ष साहेब चालवायची अशी ही, तर शासनाला ग्रामपंचायतीला वेळोवेळी आम्ही निवेदनं दिलीत, बायकांचा मोर्चासुद्धा काढला, महिलांचा घागरी डोक्यावरती घेऊन पळपूट लाटण्याचा मोर्चा काढला पण आज तागायत कुणीही त्याची दखल घेतलेली नाही आहे, पंचायत समितीमध्ये सुद्धा आम्ही बऱ्याच वेळा वारंवार त्याच्यावरती आम्ही लोकप्रतिनिधींना निवेदनं दिलीत गावातल्या तरुण 5-6 मुलांनी, त्याच्यानंतर ते सुद्धा त्याच्यावर सुद्धा आजपर्यंत काही कारवाई नाही, हे ग्रॅव्हिटीचं पाणी 30 वर्षापूर्वी हे ग्रॅव्हिटीचं पाणी म्हणजे वरती डोंगरातलं झऱ्याचं पाणी जे खाली आणलंय त्याला 30 वर्ष पूर्ण झाली साहेब, आज बघा तुम्ही त्याची अवस्था काय आहे, शेजारी असं पंद वाढलेलं आहे भरपूर प्रमाणात, टाकीला गळत्या लागलेल्या आहेत, आत्तासुद्धा थेंबथेंब पाणी म्हणजे दिवसाकाठी साधारणतः 30 ते 40 घागरीस म्हणजे प्रत्येक घरामध्ये, आमच्या गावामध्ये 60 ते 70 कुटुंब वास्तव्याला राहतात आणि त्या 60 ते 70 कुटुंबांना जर पाणी पुरवायचं म्हटलं तर आज आता तुम्हाला दिसत असेल की हे एवढं पाणी दिवसभर पडत असतंय,
ते पण ही आता सका सकाळी म्हणून एवढं पडतंय, पण संध्याकाळच्या वेळेमध्ये जर दुपारच्या वेळेमध्ये बघितलं तर याच्यातला एक एकच थेंब खाली पडत असतोय. आज आमच्या गावामध्ये जवळजवळ 45 ते 60 मुलं अशी आहेत की चांगलं शिक्षण झालंय, बऱ्यापैकी कुठंतरी रोजंदारी म्हणून कुठंतरी नोकऱ्या करतात, पण त्यांना मुली द्यायला भागातले लोक कोण तयार नाही आहेत. वेळोवेळी आम्ही प्रत्येक ठिकाणी सोलापूरसारख्या ठिकाणावरनं त्याच्यानंतर इचलकरंजी साईडच्या भागातल्या जर मुली कुठल्या तरी आपल्या एजंटाच्या मार्फत जर करून आणल्या तर 3-3 लाख रुपये त्याच्यावरती त्यांना द्यायचे आणि तिथं परत फसवणूक व्हायला लागल्यात. म्हणजे साहेब तुम्ही विचार करा की गावात पाणी नाही तर किती किती मोठ्या समस्यांना तोंड द्यावं लागतंय. पूर्ण झालेल्या 3 मोठ्या धरणांसह शेकडो लघु प्रकल्प असणाऱ्या राधानगरी तालुक्यातील जोगमवाडी गावचा पाणी प्रश्न आजही सुटलेला नाही. एकीकडे शासनाच्या विविध योजनांची यशोगाथा मांडली जात असताना जोगमवाडीसारख्या गावांचा पाणी प्रश्न का सुटत नाही हा खरा प्रश्न आहे. एस न्यूजसाठी नामदेव कुसाळे, राधानगरी. बातम्यांच्या ताज्या अपडेट्ससाठी एस न्यूज कोल्हापूर या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर एस न्यूज कोल्हापूर हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. इथं घेऊयात एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा एस न्यूज.